नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण जाणार आहोत पन्हाळागड। पन्हाळागड हा कोल्हापूरपासून जवळपास 20 किलोमीटर अंतरावर आहे। महाराष्ट्र राज्यात आजमितीला टिकून असलेल्या किल्ल्यापैकी पन्हाळगड हा एक मुख्य किल्ला आहे। मराठ्यांची काही काळ राजधानी असलेला हा पन्हाळगड इतिहासाच्या दृष्टिकोनातून आणि पर्यटकांच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा किल्ला आहे। भारत सरकारने 2 जानेवारी इसवी सन 1954ला पन्हाळगडाला महाराष्ट्रातील संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे। गिरिदुर्ग प्रकारातील या किल्ल्याची उंची 4040 फूट एवढी आहे। चढाईच्या दृष्टीने हा गड सोपा समजला जातो। युद्धकलेच्या दृष्टीने पन्हाळगड महत्त्वाचा असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव आज देखील या किल्ल्यावर ठायी होते। हा किल्ला सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये आहे। आता आपण किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे। तुम्ही बघितलं असेल, किल्ल्यावरती पोहोचल्यानंतर डाव्या साईडला पन्हाळगड असं एक मोठा बोर्ड लागलेला आहे। आता आपण जाणार आहोत पहिल्यांदा धान्य कोठार पाहण्यासाठी। तुम्ही पाहू शकता इथं बाजीप्रभूचा पुतळा पण आहे। आपण पोहोचलेलो आहे धान्य कोठार इथे। ही धान्याची कोठार 3 आहे। ते मोठं आहे, त्याच्या पलीकडे आणखी छोटी देव आहे। मोठ्या गुडांमध्ये भात आहे, पलीकडे 2 छोटे आहेत, त्याच्यामध्ये एकामध्ये वरी आणि एकामध्ये नाचणी, असं 3 प्रकारचं सेपरेट छोटं धान्य ठेवलं जातं। टोटल 25,000 खंडी धान्य इथे ठेवलं जातं। एक खंडी म्हणजे 20 पोती, 5 लाख पोती धान्य इथे ठेवायचं। धान्य पोत्यामध्ये ठेवायचं नाही, धान्य सुद्धा खुलं ठेवायचं। वरून छिद्र आहे धान्य खालची ओतण्यासाठी। समोरून तुम्ही आतमध्ये जाणार आहात, तिथून खालून छोटासा मार्ग आहे धान्य काढायचं। म्हणजे धान्य काय करायचं, वरून ओतायचं, खालून काढायचं। या समोरून आतमध्ये जाण्यासाठी मार्ग। तुम्ही पाहू शकता हे आहे धान्य कोठार। किती भव्य आहे, मजबूत स्थितीत आहे आज पण। चला तर मग आपण आतमध्ये जाऊन पाहूया। हे आहे धान्य कोठार। याच्यामध्ये धान्य ठेवण्यात जायचं अगोदर। वरतून जे छिद्र आहेत, वरतून धान्य टाकायचं आणि याच्यात साठवून ठेवायचं धान्य। आता आपण जाणार आहोत विशाळगडाला पायी जाणार रस्ता, जिथून महाराजांनी विशाळगडाला प्रस्थान केलं। गाडीच्या उजव्यामधून गेटमधून हा खालती मार्ग गेलेला आहे। हा विशाळगडला गेलेला पैदल मार्ग 45 किलोमीटरचा पैदल मार्ग आहे। या मार्गाला राजदंडी मार्ग असं म्हणतात। मार्च 1660ला ज्यावेळी सिद्धिजावरनं गडाला वेढा टाकला होता शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी, त्यावेळी 4.5 महिन्यानंतर आता आपण जे धान्य गोडाऊन पाहिले, त्या धान्य गोडाऊनमधलं धान्य संपत चाललं होतं। आपल्या सैनिकांची उपासमार होऊ नये म्हणून शिवाजीराजांनी बेत टाकला की हा वेळा आपण निघून जायचं। शिवाजीराजांनी सिद्धिजावरला एक संदेश पाठवला की 4 ध्वजामध्ये मी तहची बोलणी करायला होते। शिवाजीराजे 4 ध्वजामध्ये आपल्याला शरण येतात समल्यानंतर सिद्धिजावरच्या इकडील गडाच्या पायथ्याला सैनिक होता ना, ते सर्व 4 ध्वजामध्ये जमा झाले। इकडील मार्ग रिकामा राहील। या रिकाम्या मार्गी शिवाजी महाराजांना 12 जुलै 1660ला रात्री 12 वाजता पालखीमधून विशाळगडला नेण्यात आलं। राज म्हणजे राजा, पालखी म्हणजे दिंडी, त्यामुळे या मार्गाचं नाव राजदिंडी मार्ग ठरलं नाही। राजाने त्यावेळी नकली शिवाजी डुप्लिकेट शिवाजी बनवले। आपल्या शिवाजी वीर शिवा काशीद त्यांना एका पालखीमध्ये बसवून त्यांची पालखी सिद्धिजावरच्या भेटीत 4 ध्वजामध्ये पाठवण्यात आली। पण नकली शिवाजी डुप्लिकेट शिवाजी ओळखले गेले, तर त्यांचा तिथे 4 ध्वजामध्ये शिक्षेत करण्यात आला, त्यांना मारण्यात आलं। आणखीन या राजदिंडी मार्गे शिवाजीराजांचा पाठलाग केल्यानंतर विशाळगडच्या पायथ्याला जी घोडखिंड आहे, आता आपण तिला पावनखिंड म्हणतो, ती बाजीप्रभू देशपांडेने लढवली। दरवर्षी राजांच्या आठवण म्हणून ट्रेकिंगची मुलं इथून पैदल जातात विशाळगडला 12 जुलैला। पैदल जाण्यासाठी आपल्याला 2 दिवस लागतात। राजांना अवघ्या 16 तासात नेण्यात आलं होतं। हा वॉच पॉईंट आहे बुरुजातून वर नजर देण्यासाठी। अशा वॉच पॉईंट आणि बुरुज पुढे आपण गडावरती 120 ते 150 बुरुज बांधण्यात आलेले, म्हणजे 100 पावलावर अख्ख्याच्या अंतरावर बुरुज आहे। एवढे बुरुज बांधण्याचं कारण काही पूर्वी माहिती वगैरे सिस्टम नव्हती संधी देण्यासाठी। या बुरुजावर जर गडाच्या पायथ्याला शत्रू सैनिक जर दिसला तर पुढील बुरुजावर पटकन संधी देण्यासाठी अशा पुऱ्या गडावरती 120 ते 150 बुरुज बांधण्यात आलेले। पूर्वी संधी देण्याची पद्धत कशी होती, टाळी वाजवणे, शिटी वाजवणे किंवा रात्रीचे मशाली पेटवणे, पक्ष्यांचे प्राण्यांच्या आवाज करणे सिस्टीमच्या आता आपल्याकडे काय मोबाईल फोन वगैरे संदेश पटकन जाऊ शकतो। या बुरुजाला
दुथवंडी बुरुज म्हणतात. दुथवंडी बुरुज म्हणजे दुधनीकडून येण्या जाण्यासाठी मार्ग आहे. या. हे बोरपाय इथे समोर ते या इमारतीला सज्जा कोटी असं म्हणतात. सज्जा म्हणजे गेलेली कोटीमध्ये इमारत. शिवाजी राजांनी संभाजी राजांना या इमारतीमध्ये ठेवलेलं होतं किल्ल्याचा राजकारभार पाहण्यासाठी. शिवाजीराजे रायगडावर कलेश्वर झाली बातमी संभाजीराजांना या इमारतीमध्ये देण्यात आली. पन्हाळगडावरची सर्वात उंची सुमार. ॲक्च्युली आपला जो पन्हाळा किल्ला आहे हा किल्ला बांधला 1052 ते 1112 सातारचे नसे भोजराजे. आणि ठरावची आपण इमारती पाहिली आहे या 15व्या शतकात आदिलशाहीच्या काळात म्हणजे मुघलांनी बांधलेली. राजाने किल्ल्याचं बांधकाम केलं नाही. राजाने काय केलं 28 नोव्हेंबर 1659 प्रतापगडाच्या पायथ्याला अफजलखानाचा वध केला. राजे प्रथम आले हा किल्ला आपल्या ताब्यामध्ये घेतला. परंतु 1660 ज्यावेळी किल्ल्याला वेढा पडला सिद्धूचा राजांना पकडण्यासाठी त्यावेळी राजाने काय केलं हा किल्ला परत दिला मुघल ताब्यामध्ये आणि इथून राजे विशाळगडला निघून गेले. 1673 राजांच्या मावळ्यांमध्ये एक मावळी होती कोणची फर्जत. त्याने अवघ्या 60 मावळ्यांची हा किल्ला परत आपल्या ताब्यामध्ये घेतला. राजाने हा किल्ला 2 वेळा जिंकलेला आहे. राजांच्या मृत्यूनंतर राजांच्या सोनबाई ताराराणी राजाराम महाराजांच्या पत्नीने या किल्ल्याचा राजकारभार चालवला. सत्य शेवटी 1844 साली इंग्रज सरकारने केली होती. मोठी बिल्डिंग दिसली हा ताराबाईंचा राजाराम महाराजांची पत्नी शिवाजी महाराजांचे सोन. हा राजवाडा ताराराणीने स्वतः बांधलेला आहे 1708 1708 ते 1782 74 वर्ष कोल्हापूर जिल्ह्याचा राजकारभार या राज्यातून चालवला. पूर्वी कोल्हापूरचे राजधानी पन्हाळा होते. सगळ्या जिल्ह्याचा कारभार इथून चालवायचा. हे शिव मंदिर शिवाजी महाराजांचं मंदिर. हे मंदिर कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी बांधलेलं आहे. मंदिरामध्ये 1913 साली शिवाजी महाराजांची अशोक मूर्ती बसवलेले. हे मंदिर शिवजयंतीला दिवसभर खुलं असतं. इतर दिवशी सकाळी 9 वाजता पूजा अर्चन बंद करतात. शिवजयंतीला शिवज्योती वगैरे इथूनच नाही. तलावाच्या कडाला छोटंसं दगडी बिळ मंदिर आहे समोर सोमेश्वर मंदिर. प्रतापगडावरून ज्यावेळी शिवाजीराजे प्रतापगडाला आले ना त्यावेळी या सोमेश्वरास 1 लाख सोनचाफ्यांची फुलं अर्पण केली होती सैनिकांच्याकडे शिवाजी महाराजांनी. या तलावाचं नाव सुद्धा सोमेश्वर तलाव देण्यात आलेलं. धुण्यासाठी खर्चासाठी पाणी वापरलं जाय. कंटिन्यू पाणी असतं 12 महिने अडत नाही तलाव. पिण्यासाठी 2 ते 250 विहिरी आहेत किल्ले होते. शिवाजीराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये होते ते. गाडीच्या उजव्या बाजूला बघा निळा टँक ठेवलेली मोठी आडवी इमारत दिसते का इकडे. रेडे महल. पूर्वी रेड्यांच्या पाठीवरून धान्य आणलं जात होतं. हे रेड्यांचं निवासस्थान रेड्याच्या वस्तीला बांधले जात होते. जसा म्हैसींचा गोठा असतो ना तसा पूर्वीचा रेड्यांचा गोठा. संभाजी मंदिर सेकंड संभाजी राजाराम महाराजांचा मुलगा शिवाजी महाराजांचा नातू. पूर्वी कसं होतं राजे घराण्यात 30 नाव रिपीट करण्याची पद्धत होती. शिवाजीराजे मुलाचं नाव संभाजी. हे नातवाचं मंदिर यांचंही नाव संभाजी. हिचं नाव आहे धर्मकोठी. पूर्वीचे राजलोक या इमारतीमध्ये गोरगरिबांना दान धर्म करायचे. म्हणजे आपण जी धान्य गोडाऊन पाहिली ना त्या धान्य गोडाऊनमधलं धान्य आणायचं गोरगरिबांना फकीरांना या इमारतीमध्ये वाटप करायचं. गाडीच्या हा नायकिनीचा महल नायकिनीचा सज्जा. आदिलशाहीच्या काळामध्ये मनोरंजनासाठी नाच गाण्याचा कार्यक्रम या इमारतीमध्ये होत होता. आणखीन स्त्री कलावंतांसाठी बांधलेली इमारत मुलाला दुसरं एक नाव देण्यात आलेलं आहे. स्टॅच्यू ज्याने आपल्या शिवाजीराजांसाठी विशाळगडच्या पायथ्याला जी घोडखिंड आहे ती घोडखिंड लढवली होती. ती घोडखिंड यांच्या रक्ताने पावन झालेली आहे. त्या घोडखिंडीचं दुसरं नाव
पावनखिंड ठेवण्यात आलेला आहे. विशाळगडच्या पायथ्याला ते गोडकीन त्यांच्या स्मरणार्थ 1977 साली हा पुतळा स्थापन केलेला आहे वसंतदादा पाटील यांच्या हस्ते. 3 मजली इमारत आहे. इथून पाहिजे फक्त आपल्याला एकच मजली दिसते. या इमारतीला अंधार भाव आहे. अंधार म्हणजे काळू भाव म्हणजे विहीर. कोकणात आपण विहिरीला भाव किंवा बावडी म्हणतो. तळामध्ये विहीर. दुसऱ्या मजल्यामध्ये गडाला वेळापल्यानंतर सध्याची देवाणघेवाण करण्याचा चोर मार्ग. तिसरा मार्ग सैनिकांना उठण्यासाठी ठिकाण. ही विहीर अंधारात बनवण्याचं कारण काही पूर्वीच्यातून लोक पाण्यात विषबाधा करायचे. आपल्या सैनिकांना पाणी विषबाधा होऊ नये एक सुरक्षित पिण्याचं पाणी ठिकाण असं अंधारात बनवली. म्हणजे बाकी जे विहिरी किल्ल्या होत्या त्या ओपन आहे उघड्या होत्या त्यामध्ये विषबाधा लगेच करत म्हणून ही अंधारात बनवली. हीच इमारत गडाच्या बाहेरील पल्ले फक्त छोटासा बुरुज होता. पण शत्रूचा तो पल्ल्यातून हे पिण्याचं पाणी ठिकाण उद्ध्वस्त होऊ नये बाहेरने बुरुज तयार बनवलं. अजून त्या विहिरीमध्ये पाणी आहे. पाण्यामध्ये त्या लोखंडी गेट कसं दिसतं तुम्हाला इमारतीला 3 दरवाजा असं म्हणतात. हा पूर्वीचा पश्चिमेकडचा एंट्रन्स गडाच्या आत बाहेर काढण्यासाठी. त्याला टोटल 2 कमानी आणि दरवाजे 3. पुण्याला 3 दरवाजाचं नाव देण्यात आलं. समोर एंट्रन्सची कमान, या इथे एक कमान. या कमानीच्या समोरच्या बाजूला 1 नंबर 2 नंबर दरवाजे आहे. इथे 3 नंबर दरवाजा. 2 दरवाजे आमोरासमोर बनवलेले आहेत. हा तिसरा दरवाजा बाजूला बनवलेला आहे. हा तिसरा दरवाजा बाजूला बनवण्याचं कारण काही पूर्वी शत्रूचा तो पल्लेटून जरी समोर पूर्णपणे शिशामत केलेला आहे. शिसून बांधकाम केलेलं आहे. बांधकाम भक्कम लागण्याचं. आपल्या गडाची उंची समुद्र सपाटीपासून 3127 फूट आहे. 5 फुटावर पाणी ते विहीर आहे. विष्णुकुंडाचं त्याला कंटिन्यू वारमाय 5 फुटावर पाणी असते. खोलीसुद्धा 5 फुटाचं आहे. हे दोन्ही बाजूला इंजेस विसरले दररोज फिट करण्यास. तर मुलाकडे दररोज यामध्ये फिट करायचे. मार्च 1660ला जलशिद्धीजाऊन गडाला वेढा टाकला होता शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी. त्यावेळी हा दरवाजा उद्ध्वस्त करण्यासाठी त्याने 3 तोफेचे मारे केलेले. 1 नंबर दोबीचं मारले. 1 नंबर तोफ. 2 नंबर तोफ हा कॉर्नर फुटलेला आहे दगडाचा. 3 नंबर तोफ दोन्ही दगडामध्ये छोटे होल पडलेले. असा 3 तोफाचा मारा केला तर पण हा दरवाजा उद्ध्वस्त झाला सुचला. इकडून आपला सगळा कोकण भाग पाहायला मिळतो. त्यामुळे या दर्जावर दुसरं एक नाव देण्यात आलं कोकण दरवाजा. 3 दरवाजे कोकण दरवाजा. पूर्वी गडाचे दरवाजे सायंकाळी 6 नंतर बंद केले जातात. ते सकाळी उघडले जातात. परंतु सायंकाळी 6 नंतर आपल्या इथे समुद्र गडाच्या बाहेर असेल तर हा गडाचा मेन दरवाजा उघडायचा नाही. आहे ते छोटा खिडकीड आहे दरवाजा. भव्य पाईपातमध्ये गेले ना तो दरवाजा. त्या दरवाजातून डोल टाकायचा. त्या सैनिकाला आतमध्ये खेचून घ्यायचं. खिडकीच्या वरती जे स्तंभ दिसतात ते शत्रूंवर राहण्याचा अडवण्यासाठी टोपाड्यामध्ये. आता आपण गडाच्या पश्चिम साईडला बाहेर हा गडाचा एंट्रन्स आणि गडाची तडबड म्हणजे आतापर्यंत करत होतो आपण एक गडाच्या आतमध्ये करत. आता आपण बाहेर